अरे बाबा माझ्या आता वाढलो आणि हो आम्हाला कचरा आपला मी सायकलच्या फाट्या टायरा घेतला पेट घेतलो पेट घेतला उभी आले असं उघडून गावाला आहे साहब एक काम कर रहे थे दूसरे जोनल आते ओपन कर रहे थे दूर नहीं रे बॉडी घे तो आणि असो कोण ही वरीवर समजा